नमस्ते. मी आज कुळदाचं पिठलं करून दाखवते. हे कुळदाच्या पिठल्यासाठी आहे ना, हे सामान आहे, साहित्य. हे माझं कुळदाचं पीठ आहे. हे बघा, हे मी करून ठेवते 1 किलो 2 किलोचं. हे मला लागतो ना, कारण मी व्हेज आहे ना. म्हणजे ज्यावेळी घरात नॉनव्हेज असतं ना, तेव्हा मला एकटीसाठी काय बनवणार, म्हणून मी माझ्यासाठी एकटीसाठी हे कुळदाचं पीठ दळून आणलेलं आहे. ते मी पिठलं बनवते. त्यासाठी आता मी तुम्हाला पिठलं बनवून दाखवते. हे पहिलं हे मीठ आहे आणि थोडीशी मिरची पावडर आहे, म्हणजे जराशीच घ्यायची. मी थोडंसंच करते आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच हे मिरची पावडर घेतली आहे. हळद आहे. हा कांदा आणि लसूण फोडणीसाठी आहे. हे लसूण 4 पाकळे घेतले आहे चेचून, आणि कांदा एक आहे, छोटासा कांदा घेतला आहे. म्हणजे आता थोडंसं दाखवते आहे ना, पण तुम्हाला जर जास्त करायचं असेल ना, तर तुम्ही हे सामान जे घेतलं आहे ना, ते तुम्ही जास्त घेऊ शकता. असं. हे तेल आहे फोडणीसाठी. आता मी पहिलं आहे ना, तुम्हाला आता बनवून दाखवते. हे पाणी आहे, पाणी घेते वाटीमध्ये. त्याच्यामध्ये ह्याचं थोडंसं दाखवते तुम्हाला. हे थोडंसं पीठ घेतलं आहे 1.5 चमचा. हे पाण्यामध्ये पीठ टाकलं आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते. म्हणजे मी थोडंसंच करते. समजा हे 1 माणसाचं असेल, 2 माणसांना पुरेल असं. पण तुम्ही ह्याच्यापेक्षा तुम्ही जास्त माणसं असल्यास डबल करू शकता. खाली मी तुम्हाला दाखवते, तर आमच्या घरामध्ये आता खायला कोण नाही आहे ना, त्याच्यामुळे. हे मीठ आम्ही नंतर टाकते. आता मी गॅस पेटवलेला आहे आणि भांडं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकते. थोडं तेल टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण एकदम टाकते. त्याच्यात मोहरी वगैरे नाही फोडणीला द्यायची, जिरं वगैरे. गॅस थोडा बारीक करते आणि पीठ काढून घेते. याचं पीठ कालवायचं, नाही तर आपल्या हाताने कालवायचं, कारण इथं थोडं आहे ना, म्हणून मी चमच्याने कालवते. वाटीत ओतून दाखवू ना मग. याचं पीठ घ्यायचं कालवून हाताने, चमच्याने नाही होत बारीक ते. असं हाताने घ्यायचं. तर कांदा शिजला काय बघायचा. थोडा गॅस फास्ट करते. हे बघा, असं कांदा भाजला आहे ना, अशी लसूण पण लाल झाली. अशी लाल झाली ना लसूण, मग आपण ते पीठ त्याच्यामध्ये ओतायचं. हे पीठ आहे ना, हे त्याच्यामध्ये ओतायचं. त्याच्यात झाकण वगैरे नाही ठेवायचं, का ते पीठ असतं ना, कारण ते ढवळीत राहायला लागतो. गॅस जरा फास्ट करायचा, कारण का ते लवकर मिळतो पाण्यामध्ये. आपल्याला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, तसं बनवायचं. ते वाटी धुवून थोडं पाणी टाकलं. ते पिठाची वाटी होती ना, त्याच्यामुळे ते पाणी ओतलं थोडं. आणि आपल्याला घट्ट नको असेल ना, तर घट्ट झाल्यावर पण आपण पाणी ओतू शकता. मी दाखवते. आपण कसं इथे जवळच राहायचं, ढवळीत राहायचं, म्हणजे घट्ट होतं ना ते. असं समजा हे असं घट्ट नको असेल ना, अजून ते शिजणार आहे, घट्ट होतो. आपल्याला घट्ट नको असेल तर पाणी बी ओतू शकता. आणि जास्त घट्ट हवं असेल ना, तर चपाती वगैरे खायला तर ते घट्ट करायचं, भाकरी बरोबर असं खायला करायचं असेल तर. आणि कसं याला खर्च नाही काय, फक्त थोडं कांदा कापून टाकायचा, 2 पाकळ्या लसूणच्या टाकायच्या, आणि आपल्याला पाहिजे तेवढं पीठ टाकायचं, म्हणजे जसं फॅमिलीमध्ये खाणार असेल तसं. आता एकदम मस्त पिठलं तयार झालेलं आहे. बघा, कड आला आहे. गॅस मीठ टाकते. गॅस बारीक करते पहिला. मीठ पण टाकून झालं आहे. हे बघा, मस्त कड येतो आहे, छान झालं आहे. असं एवढं घट्ट ठेवायचं, म्हणजे ते पिठलं म्हणजे असं घट्टच पाहिजे. झटपट डिश आहे पिठल्याची. मस्त झालेलं आहे पिठलं. मी गॅस बंद करते. हे कुळदाचं पिठलं एकदम मस्त तयार आहे, रेडी.